माझं नाव वर्षा परसुरे. मी मूळची ठाण्याची राहणारी आहे, पण गेले 4 वर्षापासून मी इथे मोखाड्यात राहिला आहे. बेसिकली माझं शिक्षण हे MSW झालेलं आहे. मी MBA केलेलं आहे सोशल एंटरप्रेन्योरशिपमध्ये. पण गावात जाऊन खेडेगावात बदल घडवून आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कामं करणं हा माझं बेसिक कोर ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे मी मोखाड्यामध्ये काम गेल्या 4 वर्षापासून करते आहे. मोखाडा हा एक ब्लॉक आहे, पालघर जिल्ह्यातला, पालघर डिस्ट्रिक्टमधला तो एक ब्लॉक आहे. आणि मोखाड्यातल्या 70 पाड्यांमध्ये गावांमध्ये आपलं काम आहे. आणि त्या 70 पाड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे इनिशिएटिव्ह घेऊन, गावाच्या गरजेनुसार इनिशिएटिव्ह घेऊन आपण हे काम सुरू ठेवतो आहे. मग ज्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी लोकांना पाण्यासाठी एकत्र करायचं, पाण्यासाठी लोकांनी एकत्र येऊन आवाज उठवायचे, संघटन करायचं. काही ठिकाणी योजना राबवायच्या. जेव्हा आपल्याला योजना राबवता येणं शक्य नसेल तेव्हा इतर संस्था संघटनांची मदत घेऊन त्या योजना राबवायच्या. काही ठिकाणी कायद्याच्या मदतीने योजना राबवायच्या. तर अशा पद्धतीचं काम आपण करतो. गावातल्या लोकांना जे प्रॉब्लेम स्वतः वाटत नाही आहेत, पण ते प्रॉब्लेम आहेत. म्हणजे माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे पिण्याच्या पाण्याचा आजही दुष्काळ आहे, पण लोकांना बरेच वेळा इतके वर्ष तो दुष्काळाची सवय असते की तो प्रॉब्लेम आहे असं वाटतच नाही. सो तो प्रॉब्लेम हा त्यांच्यासाठी प्रॉब्लेम असेल हे फील करून द्यायला आधी तुम्हाला काम करायला लागतं. अल्टिमेटली बदल त्यांनीच घडवले पाहिजेत, कारण ते त्यांचं गाव आहे. अल्टिमेटली पुढाकार त्यांनीच घेतला पाहिजे, कारण त्यांच्या समाजाला पुढे जायचं आहे. आपण फॅसिलिटेटर म्हणून काम करू शकतो, आपण मेंटॉर म्हणून काम करू शकतो, आपण त्यांना सांगू शकतो की असं असं करा, पण करणं आपण अपेक्षित नाही. करणं हे त्यांनीच अपेक्षित आहे. सो जोपर्यंत ते करत नाहीत तोपर्यंत ते पुढे जाणार नाहीत. कारण ते पुढे गेले, त्यांनी स्वतः करायला सुरुवात केली तर ती डेव्हलपमेंट सस्टेनेबल होणार. जर आपणच त्यांच्यासाठी करत राहिलो तर ती डेव्हलपमेंट कधीच सस्टेनेबल होणार नाही. कारण उद्या तुम्ही निघून गेल्यानंतर डेफिनेटली असं होणार की ते म्हणणार की त्या करत होत्या म्हणून झालं, आता कोण करणार आहे, इथं कोणीच नाही, जाऊ दे, मग आता होणारच नाही. बाहेरची अशी मी एकटीच आहे, कारण माझा बिलीफ आहे की इथल्या लोकांचा जर विकास करायचा असेल तर तो इथल्या लोकांनीच केला पाहिजे. सो ही जी सगळी टीम आहे ती सगळी लोकल आहे. या गावागावात, ज्या गावात मी काम करते त्या गावागावातल्या लोकांना निवडून, ट्रेन करून, त्यांच्यामध्ये बदल घडवून आणून किंवा त्यांना तो पर्स्पेक्टिव्ह देऊन काम करायला तयार केलेलं आहे. नमस्कार, माझं नाव भास्कर दामोदर देवळे आहे आणि मी परिवर्तन महिला संस्थेचा पूर्णवेळ कार्यकर्ता आहे आणि माझं शिक्षण MSW झालेलं आहे. मी या संस्थेबरोबर गेल्या 4 वर्षापासून काम करतो आहे आणि गावागावात जाऊन जनजागृती या विषयावर आम्ही सध्या काम करतो आहे. जनजागृती कोणत्या विषयाची? जे गावाला पुढे घेऊन जाण्यासाठीचे जे कायदे आहेत, मग त्याचा रोजगार हमी कायदा आहे, पेसा कायदा आहे आणि माहितीचा अधिकार आहे, वनहक्क कायदा आहे. तर या कायद्याची प्रभावी जनजागृती आणि अंमलबजावणी झाली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक गावागावात काम करतो. गावात काम करत असताना असे बरेच जण असतात का ज्यांना हे सगळं काम नको व्हायला पाहिजे. असे काही माणसं प्रत्येक गावात असतातच. त्यांना चांगलं काम नको, कारण त्यांना एक स्वतःचं वर्चस्व टिकून ठेवण्यासाठी ती लोक प्रयत्न करतात. पण हे चित्र हळूहळू आता बदलायला सुरुवात झाली. लोक एकत्र येत आहेत, लोक बोलत आहेत, लोक आवाज उठवत आहेत आणि जो होणारी जी पिळवणूक आहे, जे होणारं शोषण आहे ते आता थांबणार आहे या सगळ्या माध्यमातून. So in one sentence, to sum it up, what would you say? Why do you do this? Just in one sentence. I do it because I believe that everybody has that capacity. It is only they don't know how to use it, and they don't know what change or what miracles they can do if they understand their rights, their responsibilities, and they take that ownership. So I only believe in this, so I do this work. मला असं नेहमी वाटतं की विकास हा गावागावात झाला पाहिजे. माझ्या गावची माणसं जी खूप 50 वर्ष माग आहेत, म्हणजे मी जेव्हा शहराचा विचार करतो तेव्हा ही 50 वर्ष माग आहेत आणि ही पुढे जाण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण आज माझ्या एरियात आजही एकही IAS ऑफिसर असतील, या वेगवेगळ्या ज्या UPSC आहे, MPSC या माध्यमातून ज्या पुढे जाण्यासाठी किंवा मोठमोठ्या पोस्टवर जी लोक जॉब करतात, तर तिथं आजही माझ्या समाजातले खूप कमी लोक आहेत. तर या सगळ्या माध्यमातून जर एक जरी माणूस जरी पुढे गेला तरी मला असं वाटतं की नक्कीच आम्ही काहीतरी काम करण्याचा खूप चांगला प्रयत्न केला.